नमस्कार, मी क्षितिजा, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल। तर सध्या मार्गशीर्ष महिना जवळ आलेला आहे आणि मार्गशीर्ष महिना जवळ आला की सगळ्यांना गडबड लागते, सगळ्यांना ओढ लागते, उत्साह लागतो। तर तो म्हणजे मार्गशीर्षच्या गुरुवारचा, म्हणजेच आईच्या व्रताचा, महालक्ष्मी व्रताचा। आपल्या पिढ्यान पिढ्या आपण हे व्रत करत आलेलो आहोत, तर प्रत्येकालाच वाटतं की या व्रतामध्ये आपण साकारलेली आईची प्रतिमा ही सर्वात सुंदर आणि वेगळी असावी। सध्या बाजारामध्ये खास मार्गशीर्ष महिन्याच्या महालक्ष्मी व्रतासाठी बनवलेले वस्त्र आपल्याला मिळतात किंवा मुखवटे आपल्याला मिळतात। तर असं बरंच सामान बाजारामध्ये उपलब्ध झालेलं आहे, तर ते आपण वस्त्र आणून कलशाला नेसवू शकतो। पण आईला स्वतःच्या हाताने नटवण्याची, सजवण्याची मज्जाच काही वेगळी असते। तर आईचं हे वस्त्र तयार करण्यासाठी मी ब्लाउज पीसचा वापर केलेला आहे। लक्षात असू दे की आईच्या वस्त्रासाठी वापरणारा ब्लाउज पीस हा नवीनच असावा। माझ्या ब्लाउज पीसचं कापड थोडंसं ताठ होतं, तर त्यासाठी मला प्लेट्स करण्यामध्ये थोडा वेळ लागला। पण तुमच्या ब्लाउज पीसचं कापड जर व्यवस्थित असेल तर तुमच्या निर्या किंवा प्लेट्स अगदी लवकर होऊन जातील। एका ब्लाउज पीसच्या छोट्या छोट्या एकदम छोट्या साईजमध्ये मी प्लेट्स करून घेतलेल्या आहेत आणि त्या ज्या आपण प्लेट्स केलेल्या आहेत तर त्यांना मी व्यवस्थित पिन लावून सेक्युअर केलं होतं। तर ब्लाउज पीस नवीनच असावा, तर त्यामुळे ह्या ज्या निर्या आहेत आणि काठपत्राचा असावा, तर त्यामुळे ह्या ज्या निर्या किंवा प्लेट्स आपण म्हणू शकतो, तर त्या व्यवस्थित तिथं पडतील। आमच्या गिरीजाची तिथं मज्जा मस्ती चालू आहे। नेहमी कधीही कलश आपण पोचवतो तर कलशाची स्थापना करताना चौरंग किंवा पाटावरती करावी। त्यावरती लाल किंवा कुठल्याही कलरचं वस्त्र अंतरावं, शक्यतो पिवळा असेल तर उत्तमच, कारण आईचा पिवळा कलर जो आहे तर तो पसंतीचा आहे। आणि त्यानंतर त्याच्यावरती तांदूळ टाकून अष्टकमल काढायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण कलश ठेवायचा। तर हे जे ब्लाउज पीस आहे तर त्याचे मी दोन भाग केलेले आहेत। जे प्लेट्स पाडले होते तर त्याचे दोन भाग केलेले आहेत आणि बरोबर मधला जो भाग आहे, दोन्हीचे जे टोक आहेत, तर ते मी पिननं काय करते, सेक्युअर करून घेते। आणि ज्या निर्या आहेत, ज्या प्लेट्स आहेत, तर त्या सगळीकडे एकसारख्या करून घेते। आता वेळ आहे कमरपट्टा लावण्याची। तर ही जी प्रतिमा आहे तर ती खूप छोटी आहे, तर आपल्या घरामध्ये जर आप तुमचा स्वतःचा कमरपट्टा असेल तर तो या प्रतिमेला नाही बसणार। तर तुम्ही अशा प्रकारची एखादी लेस घेऊ शकता, गोल्डन कलर, कुठल्याही कलरची लेस घेऊ शकता आणि ती तुम्ही कमरपट्टा म्हणून तिथं व्यवस्थित अरेंज करू शकता। त्यानंतर वेळ आहे म्हणजे अलंकाराची, म्हणजेच दागिन्यांची। तर मंगळसूत्राशिवाय आईची जी ही प्रतिमा आहे किंवा आईचं जे हे दर्शन आहे आपलं, तर ते अपूर्णच आहे। तर सर्वात पहिला साडी नेसून झाल्यानंतर, वस्त्र घालून झाल्यानंतर आईला आपण दागिने, आपल्याकडे जे दागिने आहेत तर ते घालायचे आहे। हे जे वस्त्र आहे, तर आईचं हे जे वस्त्र आहे, तर ते आपण ब्लाउज पीसचा वापर करून आईला नेसवलेलं आहे। तर तुम्ही असेच वेगवेगळ्या कलरचे किंवा वेगवेगळ्या काठपदराचे जे ब्लाउज पीस असतात, तर ते वापरून तुम्ही आईला वस्त्र हे तयार करू शकता। मी मागच्या व्हिडिओमध्ये साडी वापरून आईला वस्त्र कसं तयार करायचं, साडी कशी नेसवायची, तर त्याच्याबद्दलचे एक व्हिडिओ केलेले आहे पूर्ण। ज्यांना येत नाही नेसवता, तर त्यांना सुद्धा समजणारी अशी प्रोसेस ती आहे। आणि ती जर तुम्ही व्हिडिओ बघितली नसाल तर ती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ऍड करते, ती व्हिडिओ नक्की चेक करा। आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आणि जास्तीत जास्त तुमच्या ज्या गृहिणी आहेत, म्हणजे महिला आहेत, तर त्यांच्यासोबत शेअर करा। सो दॅट मी तुम्हाला सुद्धा प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची साडी कशी नेसवायची, तर त्याबद्दलचे अजून व्हिडिओज करणार आहे। गुरुवारचं व्रत कसं करायचं, तर त्याबद्दलचे व्हिडिओ करणार आहे। आणि स्पेशली महिलांसाठी उपयुक्त